पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशात बारा महत्त्वाच्या ग्रीनफील्ड औद्योगिक क्षेत्रांना मंजुरी देण्यात आली देशातल्या पूर्व आणि पश्चिम अशा औद्योगिक मार्गिकांवर हे प्रकल्प उभारले जातील या सर्व प्रकल्पांसाठी अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे अशी माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली या बारा प्रकल्पांपैकी एक प्रकल्प महाराष्ट्र त्राईगढ़ जिल्ला दिघी बंदर इतहो उभरला जाना रहे असई तनी आज घेटले लिया पत्रकार परिषदेश संगीतला दिघी पोर्ट इंडस्ट्रियल एरिया महाराष्ट्र में ये बहुत बड़ा प्रोजेक्ट है मेगा प्रोजेक्ट है सिक्स थाउजेंड एकर्स का सिक्स थाउजेंड एकर्स का Uh, इसमें 38,000 करोड़ का इन्वेस्टमेंट आएगा और डेवलप करने के लिए 5,469 करोड़ का इन्वेस्टमेंट इसमें लगेगा एम्प्लॉयमेंट पोटेंशियल वन लाख फोर्टीन थाउजेंड का इसमें एम्प्लॉयमेंट एम्प्लॉयमेंट पोटेंशियल है बड़ा प्रोजेक्ट है बहुत इसमें भी इंजीनियरिंग फार्मास्यूटिकल्स केमिकल्स काफी चीजें होगी और इसमें सबसे बड़ी जो चीज है वो ये है पोर्ट लेड इंडस्ट्रियलाइजेशन अगर आप देखें इसमें सबसे बड़ी बात यह रहेगी पोर्ट लेड इंडस्ट्रियलाइजेशन इसमें फोकस रहेगा तो एक्सपोर्ट पे बहुत फोकस रहेगा इसमें रोड रेल और एयरपोर्ट और पोर्ट चारों के चारों मोड्स की कनेक्टिविटी एक साथ इस प्रोजेक्ट में है. बड़ा प्रोजेक्ट है और अच्छा इसका इम्पैक्ट रहेगा एक लाख चौदह हजार के आसपास एम्प्लॉयमेंट क्रिएट होगा दिघी प्रकल्पातून निर्यातीला चालना दिली जाणार आहे यासाठी पाच हजार सहाशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे हे बारा प्रकल्प दहा राज्यात उभारले जातील यातून एकूण दहा लाख प्रत्यक्ष तर तीस लाख अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल असंही त्यांनी सांगितलं या प्रकल्पातून दोन हजार तीसपर्यंत देशाची निर्यात दोन ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचायला मदत होईल असंही ते म्हणाले हे प्रकल्प निश्चित करताना भूहस्तांतरण दळणवळण व्यवस्था विविध मंजुऱ्या अशा अडचणी येणार नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं त्याशिवाय रेल्वेच्या नव्या मार्गांना आणि मल्टी ट्रॅकिंग प्रकल्पालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे देशातल्या दोनशे चौतीस शहरांमध्ये खाजगी एफ एम रेडिओ वाहिन्यांना ई लिलावाद्वारे मंजुरी देण्यात आली आहे अशा सातशे तीस वाहिन्या सुरू होणार असून त्यात महाराष्ट्रातल्या अकरा शहरांचा समावेश आहे असंही वैष्णव यांनी सांगितलं